नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे। तर मंडळी, आज ना परमपूज्य भालचंद्र महाराजांचा ना 43व्या पुण्यतिथीचो ना लास्टचो म्हणजे मुख्य दिवस आज तर आज ना दरवर्षीप्रमाणे पालखी असता मोठी, म्हणजे मिरवणूक काढली जाता पूर्ण कणकवलीत। पूर्ण अशी कणकवली फिरवून ना परत मठात आणला जाता। पण ह्या वर्षी मित्रांनो काय होऊचा नाही तसला, कोरोनाच्यामुळे किंवा असा होऊचाच नाही। त्यामुळे छोटीशी अशी पालखी असलेली मिरवणूक अशी नेतले आणि परत आणतले मठातच। ती आज तुम्ही बघा आणि दर्शन देखील घ्या। आता चला, तुमका जास्त काय बोलणं नाही, तुम्ही बघा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका। बघा सदा महावर कृपा करा।
भालचंद्र महाराजांच्या ना पालखी मिरवणुकीचो ह्यो छोटोसो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका। आणि मंडळी हो ना खूप जणांका पसरवा जेणेकरून ना आमच्या कणकवलीत म्हणजे महाराजांचा काय काय कसे कसे उत्सव असतात म्हणजे आज ही आता पुण्यतिथी झाली तर कसे काय उत्सव असतात ना ते सगळ्यांका समजान दे म्हणून। तर मंडळी आता जाते घरात, बाय बाय, टाटा।